काव्याक्षरे यूट्यूब चॅनल आयोजित राज्यस्तरीय खुली ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धा। मी श्री ज्योतिराम दत्तोभिषे, मुक्काम पोस्ट हांचिना, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव। मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे। विषय बाप। खेड्यात माझ्या बापाचं गाव, तिथे आहे इवलस मातीचं घर। सुंदर कौलारू पण असे जीर्ण, पण नशी त्याला कशाची सर। तप्त उन्हाच्या झाडा डोईवरे, सुरुंग मारण्या हाती घेऊनी पहार। मिळण्या जागा प्यायला पाणी, मारी दगडावर लोखंडी प्रहार। माझा बाप असे घराचा आधार, लावी लहान थोरा आईची माया। छोट्या मोठ्या प्रसंगातून आम्हा घाली भावी जीवनाचा पाया। माझ्या बापाच्या जेवणात नित्य अशी मिरची भाकर, नाही भरले जरी त्याचे पोट, देत असे तृप्तीचा ढेकर। लाडक्या लेकीचा सुखी संसार, पाहुणे काय आनंद होई मनी। जीवनी स्वप्न साकार झाल्याची, बाप आनंदाने गातो गाणी।